आई. आईसाठी काय लिहू? आईसाठी कसे लिहू? आईसाठी पुरतील एवढे शब्द नाहीत कोठे. आईवरती लिहिण्या इतपत नाही माझे व्यक्तिमत्व मोठे. जीवन हे शेत तर आई म्हणजे विहीर आहे. जीवन ही नौका तर आई म्हणजे तीर आहे. जीवन ही शाळा तर आई म्हणजे पाटी आहे. जीवन हे कायम काम तर आई म्हणजे सुट्टी आहे. आई तू उन्हामधली सावली, आई तू पावसातली छत्री, आई तू थंडीतली शाल, आता यावीत दुःखे खुशाल. आई म्हणजे मंदिरांचा उंच कळस, आई म्हणजे अंगणातील पवित्र तुळस, आई म्हणजे भजनातील गुणगुणावी अशी संतवाणी, आणि आई म्हणजे वाळवंटात प्यावं असं थंडगार पाणी. आई म्हणजे आरतीत वाजवावी तशी लयबद्ध टाळी, आई म्हणजे वेदनेनंतर सर्वात पहिली आरोळी. आई म्हणजे आधार, आई म्हणजे छाया, ओंजळीत वात्सल्याच्या कधी कमी नाही केली माया. कुणासाठी तू मदर तर कुणासाठी तू अम्मी, कुणासाठी तू आई तर कुणासाठी तू मम्मी. रूप तुझे अनेक, त्या रूपात कर्तव्य तुझी अनेक. निभावून प्रत्येक कर्तव्याला नाती निभावून तू सुरेख. कितीही लिहिले तुझ्यासाठी तरी कमीच पडेल ग माई. नेहमी तुझ्या पोटी जन्म घ्यावा हीच माझी इच्छा आई, हीच माझी इच्छा आई. आई एक नाव असतं, घरातल्या घरात गजबजलेलं गाव असतं. सर्वात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली तर कुठंच मन लागत नाही. जत्रा पांगते पाल उठतात, पोरक्या जमिनीत उमाळे दाटतात. आई मनामनात तशीच ठेवून जाते काही, जीवाचे जीवालाच कळावे तसं जाते देऊन काही. आई असतो एक धागा, वातीला उजेड दाखवणारी समईतली जागा. घर उजळते तेव्हा तीच नसतं भान, विझून गेली अंधारात की सैरावैरा धावायलाही कमी पडतं रान. आई घरात नाही मग कुणाशी बोलतात, गोठ्यात हंबरणाऱ्या गायी. आई खरंच काय असते, लंगड्याचा पाय असते वासराची गाय असते. अरे आई खरंच काय असते, लंगड्याचा पाय असते वासराची गाय असते. दुधावरची साय असते लेकराची माय असते. आई असते जन्माची शिदोरी, सरतही नाही आणि उरतही नाही. आई म्हणजे माझ्या जीवनाची सावली, आई माझी माऊली. कष्ट करून यतोनांत भरवलास मज घास तिने, केलीस माया माझ्यावर जशी वृक्षाची सावली. जगण्यास मज दिशा तू दावली, माझ्या जीवनाची सावली माझी माय माऊली. आई मन आईचं. किती बरं झालं असतं जर कोणाचंही मन जाणता आलं असतं. जन्म देणाऱ्या आईचं मन सर्वप्रथम मी जाणलं असतं. ईश्वराने दिलेल्या या आईचा मूल्य मी जाणलं असतं. मारल्यावरही तिचे दुःख सर्वांनाच कळलं असतं. मग हळूच कुशीत जाऊन मी तिला सॉरी म्हटलं असतं. माझ्या कौतुकाने भरून आलेले तिचे मन मी पाहिलं असतं. माझ्या यशाची धनिनी मी तिलाच म्हटलं असतं. जगात सर्वत्र तिचंच कौतुक झालं असतं. तिच्यामुळे मला जगात स्थान प्रस्थापित करता आलं असतं. मी सुखात असताना तिला मिळालेले सुख मन भरून पाहिलं असतं. तिच्या हृदयात शिरून मला फक्त तिचंच होता आलं असतं. मग आईचा करणाऱ्या सर्वांनाच मी हे पटवून दिलं असतं की जगात आईशिवाय दुसरं प्यारं काहीच नसतं. जगात आईशिवाय प्यारं दुसरं काहीच नसतं. लिहिण्या तुला बसलो शब्द ही पडले अपुरे. जगणे माझे आई आहे तुझ्यामुळे सारे. घेतला प्रत्येक श्वासाचा ऋणी मी तुझा आहे. तूच आहे जगण्याचा आधार माझा. कितीही फिरलो जगात बाहेरी जरी, प्रवास माझा येऊन थांबेल तुझ्या मांडीवरी. लाख विसावे शोधून मी पाहिले, नाही कुठे तुझ्या पदरासारखे छत्र गवसले. आजवर कधी तू राग माझा केला, तुझ्याच शब्दाने मिळते ताकद मला.
मायेचा हात तुझ्या डोक्यावरून जेव्हा फिरतो, संकटात लढण्याचे बळ मला देऊन जातो. सांग तुझ्यासारखे प्रेम कसे करावे, तुझ्या वाचून हे जीवन व्यर्थ सारे. सोबत कायम तुझी अशीच राहावी, जन्मोजन्मी या लेकराची तू आईच व्हावी, तूच आईच व्हावी. आई, तू जरा शांत बसशील का? मला माझं काम करू दे. माझे निर्णय मला घेता येतात. आता मी मोठा झालोय. आई, पाहुणे आल्यावर जरा नीटनेटकं राहत जा. माझे उच्चपदस्थ मित्र काय म्हणतील? त्यामुळे तू जरा हळू बोलत जा. आता मी मोठा झालोय. तुला काही सांगावं की नाही ग बाई? माझ्याबद्दल काहीही सगळ्यांनाच सांगत सुटतेस. जरा तोंडावर ताबा ठेवत जा आता. आता मी मोठा झालोय. आता ते कपडे लत्ते जरा कमी भर आणि तो डब्बा जरा स्वच्छ धुवून देई. माझ्या गरजा मला कळतात. आता मी मोठा झालोय. आई, तो ऑफिसचा पांढरा शर्ट धुवू नकोस. मी आणतो ड्रायक्लीन करून. उगीच तुझ्या हाताचा डाग लागायचा त्याला. आता मी मोठा झालोय ना. रोज रोज फोन करायला माझ्याकडे वेळ नाही आहे. रोज खुशाली कळवायला मी काय लहान नाही आहे. निघतोय आता. तुझ्या काळजीचा पुळका बंद कर. आता मी मोठा झालोय. असं कधीच करू नका. कारण आईला आपलं मूल कधीच मोठं झालेलं नसतं. ते नेहमी लहानच असतं. धन्यवाद.